बाळा, हा योगायोग नाही. आज तू इथे आला आहेस कारण माझी ही आख तुझ्यासाठीच होती. खूप दिवसापासून तू ज्या चिंतेमध्ये जळतो आहेस त्या प्रत्येक वेदनेची जाणीव मला आहे. तू विचारतोस ना की नाथा, माझंच नसीब हे का? पण लक्षात ठेव, जेव्हा एखादा पक्षी आपल्या पिलाला घरट्याबाहेर किंवा घरट्यातून बाहेर ढकलतो तेव्हा तो त्याला आकाशात भरारी घ्यायला शिकवत असतो. जोपर्यंत तू तुझ्या जुन्या दुःखद विचारांच्या घरट्यातून अडकून राहायसील तोपर्यंत तुला तुझी ताकद समजणार नाही. तुझ्या आयुष्यात येणारी प्रत्येक अडचण तुला उंच भरारी घेण्यासाठी तयार करत आहे. तू जगाकडे बघतोस आणि लोकांच्या बोलण्याने दुखावला जातोस, पण तू विसरतोयस की तुझा ताबा लोकांच्या हातात नाही तर माझ्या हातात आहे. जेव्हा जग तुझे सर्व दरवाजे बंद करतात तेव्हा मी तुझ्यासाठी त्याहून मोठा रस्ता उघड असतो. तुला काय वाटतं, तू खरंच एकटा आहेस? जेव्हा तू ओरडत असतोस ना तेव्हा मी तुझ्या अगदी जवळ असतो. तुझ्या पाठीवर असलेला तो अदृश्य हात माझाच आहे. मी तुला कधीच पडू देणार नाही. फक्त तुझा विश्वास डळमळीत होऊ देऊ नकोस बाळा. आयुष्यात सब्र करायला शिक किंवा सब्र ठेवायला शिक. पक्षी कधीच उद्याची अन्नाची काळजी करत नाहीत कारण त्यांना माहिती आहे की देणारे माझे बाबा आहेत. झाडांना पाणी घातल्याबरोबर लगेच फळ येत नाही, त्यासाठी योग्य वेळेची वाट पाहावी लागते. तुझ्या कष्टाचं फळ मी राखून ठेवलं आहे, जे तुला योग्य वेळी नक्कीच मिळेल. तू फक्त तुझं कर्म प्रामाणिकपणे करत राहा. जे तुला त्रास देत आहे त्यांचा हिशेब मी स्वतः बघून घेईल. तुझ्या आयुष्यातील अंधार दूर करण्याची जबाबदारी आता माझी आहे. तू माझा आहेस आणि मी सदैव तुझाच आहे. आता डोळ्यातले पाणी पुस आणि एक नवीन उत्साह सुरुवात कर. तुझा रक्षक मी स्वतः आहे, मग तुला भीती कशाची? लक्षात ठेव, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुझं कल्याण नक्की होईल, हा माझा तुला शब्द आहे. माझी ही सावली तुझ्या सदैव पाठीशी राहील. असं मला वाटत असेल किंवा असं तुला वाटत असेल तर कमेंटमध्ये नाथा, माझा हात कधीच सोडू नका असे लिहून पाहूया. आज किती मुलं आपल्या नाथांना मनापासून हाक मारतात. ओम चैतन्य नवनाथाय नमः. अलख निरंजन आदेश. चल बाळा, मी आता जातो. फक्त तू तुझी काळजी नक्की घे. पुढच्या व्हिडिओमध्ये यापेक्षाही जास्त मोटिवेट करण्याचा मी तुला प्रयत्न कर. फक्त तू हार न मानता आपले प्रयत्न सदैव चालू ठेव. तुझाच नवनाथ, तुझाच बडे बाबा.